शिक्षक समूहात पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft Course in Cookery, Bakery and Confectionery, Craft Course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus Helltreat Resort, Samarth Srushti Nagar, Kuda Vengurla Road, Pingoli, Kuda 416528. Office address Kuda Samantwadi Road, opposite SRM College, Kuda. Contact number 023-6222-1682 or 9764809669. गेले 2 दिवस होत असलेल्या जोरदार पर्जन्यवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे बांदिवडे पालियेवाडी येथील प्रशांत विष्णू परब यांच्या रिक्षावर आंब्याचं झाड मोडून पडल्यानं सुमारे 48,000 रुपयांचं नुकसान झालंय. शनिवारी पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास सदर घटना घडली आहे. घराबाहेर जोरदार आवाज झाल्यानं बाहेर येऊन पाहिलं असता रिक्षा शेड लगतचं आंब्याचं झाड मोडून रिक्षावर पडल्याचं त्यांना दिसून आलं. सकाळी बांदिवडे ग्रामस्थांनी सदर झाड तोडून बाजूला केलंय. तलाठी संतोष जाधव यांनी नुकसानीचा पंचनामा केलाय. सरपंच सौ प्रवीणा प्रभू, माजी जिल्हा परिषद सदस्य जेरॉन फर्नांडिस, सोसायटी अध्यक्ष प्रफुल्ल प्रभू, उपसरपंच किरण पवार, पोलीस पाटील नरेश मसूरकर, कोतवाल सचिन चव्हाण, विश्वनाथ परब, महेश हडकर, विनायक गावकर, संजय जोशी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. उदरनिर्वाहाचं साधन असलेल्या रिक्षाचं नुकसान झाल्यानं शासनानं तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी परब यांनी केली आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.